इथला पाणी कुठे गेला पिला कोणी मस्त छान आहे, खूप टेस्टी झालंय. मम्मीला जर तिने सांगायला लावलंय का? नमस्ते. आज मी माकलाची भाजी बनवते आहे. म्हणजे माकुल म्हणजे आपली एक मच्छीचा प्रकार आहे. ओके. ते आपल्या कितीतरी रेसिपी झालेली आहे, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवते आहे आणि पप्पू दीपला टाकतोय आणि ते मी काजलला दाखवते कसं बनवायचं ते, म्हणजे ती पण बनवून बघेल ना. आणि मी पहिल्यांदा टेस्ट करते. आणि काजलने खाल्ले नाही कधीच आहे माकलं. रेसिपी बनवताना पण फर्स्ट टाइम आहे ना बघायला? ओके, म्हणजे दोन्ही होते सायमल्टेनियसली. आणि आज खाईल टेस्ट करून पण सांगेल कसं झालं ते. हा. आता याच्यासाठी मी तुम्हाला माकलं दाखवते. आणि तिथे गॅस आताच पेटवत ठेवलेला हा, आहे. गॅस आताच पेटवलाय कारण तो तवा जाड आहे ना आपला, मग तो तापायला पाहिजे म्हणून गॅस चालू केलाय. ओके. इथे आम्ही ही 100 रुपयाची माकला घेतली. 100 रुपयाची माकलं आहेत, 1 किलो. दाखवा कशी साफ करता. आपण आत्ता घेतला ना पूर्ण, त्यातला आतला काढला तुम्ही. आणि ते कापलं. म्हणजे कसं कोणाकोणाला साफ करायचं माहीत नसतं ना. 1 किलोला 20 रुपये ना इकडे, आमचेच आहेत ते. हां, जेटीवरून घेतली रत्नागिरीच्या आणि साफ करायला 20 रुपये घेतले. हा, तिथूनच साफ करून आणले. आणि इथे बघा मी मसाला घेतलाय, लाल मसाला आपला घरातला, गरम मसाला आणि हळद. ओके. आणि ते वाटण करून मी घेणार आहे पहिलं. इथे 2 कांदे घेतले, अर्धा वाटी खोबरं म्हणजे अर्धा नारळ खोबरं, ओलं खोबरं. हे लसूणचे 10-12 पाकळे घ्यायचे, थोडासा अर्धा इंच आळा घेतलाय आणि कोथिंबीर. कांदे किती घेतले? 2 कांदे. लाल मसाला किती चमचा आहे? 1.5 चमचा. हे किती चमचा? हे अर्धा चमचा, पाव चमचा. ओके. आता मी ते पहिलं आहे ना, हे सर्व भाजून घेणार आहे कोथिंबीर सोडून. ओके. पहिलं मी तेल टाकते तव्यामध्ये थोडंसं. आता याच्यामध्ये हे सर्व वस्तू आहे ना आपले भाजून घ्यायची. सर्व एकत्र टाकायचं की टायमा टायमा सर्व नाही, सर्व एकत्र. पण पहिले जरा लसूण आणि आलं टाकलाय, आता कांदा टाकते. आता कांदा आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचा आहे पहिला, त्याच्यावर खोबरं नाही भाजायला टाकायचं. ओके. तरी हे किती वेळ आता करायचं भाजायचं? कांदा भाजला की आपलं झालं. ओके. इथे बघा आपला कांदा भाजायचा कार्यक्रम चालू आहे आणि किती वेळ लागला बघा इकडे. 2.5 मिनिटं झाली. आज गॅस केला होता ना. असा थोडा लाल कांदा झाला ना हां. की त्याच्यामध्ये नंतर खोबरं टाकायचं. ओके. म्हणजे हे कसं झालं माहिती आहे का वाटण आपलं, कोकणी चिकन मध्ये आपण बनवतो ना हां. तसं वाटण आहे. आणि हे वाटण तुम्ही चण्याची आमटी, वाटाण्याची आमटी करायला हे असं वाटण करायचं आणि आमटी बनवायची, मस्त छान होते. ओके. आता हे पण ठेवलंच राहायचं आहे का? हा, हे आता पूर्ण भाजून घ्यायचं चांगलं, खोबरं लाल होईपर्यंत. ओके. आणि इथे आपण टायमर आपला कंटिन्यू चालूच आहे बघा. इथे टायमिंग बघा केवढं झालं. सुरुवातीपासून जो टाइम होता तोच आहे. एवढा असं वाजला चांगलं पाहिजे. लाल होईपर्यंत असा थोडा कलर आला पाहिजे, त्याला काला कलर थोडा झाला पाहिजे. ओके. म्हणजे गावाला कसं माहिती आहे, पहिले चुलीत कांदे भाजायचे, कांदा आणि खोबरं चुलीत भाजायचं आणि मग ते काळा होतो ना त्याची टेस्ट वाढते, म्हणजे खोबऱ्याला तेल सुटतो. असं ते वाटण असं भाजून घ्यायचं चांगलं. आता हे मस्त भाजलेलं आहे, आता मी ते काढून घेते आणि थंड करून तुम्हाला मिक्सरला वाटून दाखवते. ओके. गॅस बंद करते, आपलं वाटण तयार आहे. आणि तवा गरम असेपर्यंत आहे ना थोडासा ढवळत राहायचं. आता गॅस बंद केलात ना? गॅस बंद केलाय कारण तो भिडाचा तवा आहे ना, गरम असतो. हा तो गरम असतो, पण तोपर्यंत आपण असं फिरवत राहायचं. किती भाजले बघा. माणसाला वाटेल असं काला झालाय पण ते काला नाही चविष्ट झालाय. अजून चविष्ट लागतं ना ते. लय टेस्टी लागतो हे. ओके. हे आपल्याला साधा करायचं आता. फॅन खाली ठेवायचं का नॉर्मल? नाही, आपल्याला दुसरं काम असेल तर करायचं. फॅन खाली त्याला वाफ जाते त्याची, थंड स्वतःहून थंड होईल ना तेवढं चांगलं असतं ते. कसं माहितीये, आपल्याला घाई असेल तर आपण पंख्याखाली करायचं. घाई नसेल तर समजा दुसरं काहीतरी आहे ना तर ते करायचं, भात करायचा, दुसरं काय करायचं असेल मिक्सरला लावायचं आपल्याला. म्हणून मिक्सरला वाटून दाखवते. ओके. आता आपलं झालेलं आहे, आम्ही काढते. ओके. आता बघा तिकडे रेसिपीला टाइम आहे ना, तर आम्ही तुमच्यासमोर अजून एक प्रोडक्ट घेऊन आलो आहे जो म्हणजे एकदम छान आहे. आणि तो प्रोडक्ट कुठे ठेवला ते सुद्धा दाखवतो. इथे दिसतंय मेकअपचं सामान, तो हा प्रोडक्ट आहे. आणि प्रोडक्टचं नाव बघा काय आहे,
नेचर श्युअर जॉंग तेल. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, कसं वापरायचं आणि काय आहे या तेलाची खासियत ते आम्ही तुम्हाला सर्वांना दाखवतो. मी तुम्हाला हा बॉक्स आहे, बॉक्स तुम्हाला खोलून दाखवतो की आतमध्ये काय आहे आणि कशासाठी आम्ही तुम्हाला सांगतोय. आतमध्ये हा तेल आहे, तेल. आणि किती तेल आहे, 110 ml तेल आहे बघा. आणि ह्याच्यात काय आहे, कसं म्हणजे कसं यूज करायचं ह्याची सुद्धा माहिती दिलेली आहे, पण ते आम्ही तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तेल आहे, कसला तेल आहे, जॉंग तेल, लीच तेल. जॉंग तेल म्हणजे पूर्वीच्या काली का अजून सुद्धा एक किडे असतात, ते किडे काय करायचे, असे कुठे पण स्किनवर ठेवले जात होते आणि ते किडे ना आपलं रक्त खेचायचे, शोषून घ्यायचे. हा. आणि ते रक्त खेचल्यामुळे जिकडून रक्त गेलाय ना तिकडून ब्लड सर्क्युलेशन जास्त व्हायचं, चांगलं व्हायचं. ह्याच्यामध्ये पण तोच कॉन्सेप्ट आहे. तर तुम्हाला पहिलेच क्लिअर करतो, जॉंग तेल म्हणजे ह्याच्यात नाही ते किडे वापरले गेलेत, नाही त्याला मिसळून किंवा त्याचं रक्त वापरलं गेलंय. ते जेव्हा किडे जेव्हा आपल्या बॉडीवर असे यायचे, त्याच्यातून तर ते आपल्या सलायवा सोडायचे, त्यांची थुकी असे सोडायचे. त्यांनी कसं आपल्या स्किनसाठी खूप नरिशमेंट मिळालं, खूप छान होतं. तर तीच सलायवा, तेच त्यांची थुकी इकडे यूज केली गेली आणि त्याचा तेल बनवला गेला आहे. आणि त्याचं तेल म्हणजे नेचर श्युअरचं जॉंग तेल. आता ह्याचे फायदे काय काय ते मी तुम्हाला सांगतो बघा. ह्याचे फायदे काय काय आहे, काजल तू सांगू स्कॅल्प शकतेस? क्लीन राहतं आणि कसले इन्फेक्शन जर कोणाला असेल हेडमध्ये, स्कॅल्पमध्ये, तर ते टोटली सॉल्व्ह होतं. आणि त्यामुळे काय होतं, आपलं डॅन्ड्रफ कमी होतं. आणि डॅन्ड्रफ कमी झाल्यामुळे आपले हेअर ग्रोथ चांगलं होतं आणि ते स्ट्रॉंग सुद्धा होतात. डॅन्ड्रफ साठी आहे म्हणजे एकदम मस्त आहे. आणि जर तुम्ही विचारायला यूज कसं करायचं, तर हा स्पेशली तेल तुम्ही झोपायच्या अगोदरच लावायचा आहे. आणि हा तेल आपल्या हातावर घेऊन, जसं नॉर्मली आपण कोणताही तेल घेतो तसं तेल घ्यायचा आणि आपल्या स्कॅल्पला मसाज करायचे आतमध्ये, असे म्हणजे बोलतो ना इकडेच डोक्यावरती असे केसांना. हातावर तेल घ्यायचं आणि ते असं असं बोटाने घ्यायचं आणि ते असं असं चोळायचं. आणि ते 5-10 minutes. 10 ते 15 मिनिटं तुम्हाला हे करत बसायचं असं. आणि ते लावून तुम्ही झोपा आणि उद्या म्हणजे नेक्स्ट सकाळी किंवा म्हणजे मॉर्निंगला ते तुम्ही धुवून टाका. असे म्हणजे यूज करायचं पण माहिती पाहिजे. प्रोडक्ट घेतला म्हणून असं कधी पण वापरायचं आणि त्याच्या राईट टाइमला तेच वापरलं पाहिजे. तुम्ही ह्याची MRP विचाराल तर ह्याची MRP किती आहे, ह्याची MRP आहे 200च्या आसपास आहे, 239. चांगली गोष्ट आहे की हे 3 वर्षाच्या एक्सपायरीमध्ये येतं. मग मस्त 3 वर्षासाठी आहे. हा, 3 वर्षामध्ये 3 वर्ष चालू शकतं. तरी हे तुम्ही जर वापरायला घेतलं तर लागोपाठ वापरत बसा हे, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. आणि कुठून मागवायचा, कसं मागवायचं, सर्व डिटेल लिंक आणि जेवढं काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि हवं तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून पण मागवू शकता. अजून जर काय डिटेल आहे म्हणजे काय ते सर्व इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. आणि इकडे हे सुद्धा दिलं आहे की समजा त्या काय पंजंट स्मेल किंवा काही गंध काय ते वेगळं स्मेल आली तर ते तसंच असं, म्हणजे त्याचा गुणधर्म तसा आहे, ते येणारच. ते इन्ग्रेडियंट्स काय काय मी तुम्हाला दाखवतो बघा. इन्ग्रेडियंट्स काय काय दिलं इकडे. हिरुदिन, हर्ब ऑफ ग्रेस म्हणजे ब्राह्मी, ऑनियन सीड्स म्हणजे आपले कांद्याचे बिय, फेनुग्रीक सीड्स म्हणजे आपले मेथीदाणे, करी लिव्स म्हणजे आपलं कढीपत्ता, सीझेम ऑइल म्हणजे तिलचं तेल. हे सर्व मिक्स करून हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत. म्हणजे बोलतो ना आपण रेसिपीला कसे इन्ग्रेडियंट्स असतात तसं आहे. आणि मेन म्हणजे इकडे जर लिहिलं आहे की ISO सर्टिफाईड युनिट अप्रूव्ड बाय डायरेक्टरेट ऑफ आयुष, ही चांगली गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला सांगायचं राहिलं की इन्ग्रेडियंट्स म्हणजे ते हिरुदिन लिहिलेलं आहे, ते काय असते ऍक्च्युअली. हिरुदिन हे जे लीच जे जॉंग म्हणतो त्याच्या सलायव्यामध्ये असतं, ते आपल्या म्हणजे ब्लड सर्क्युलेशनसाठी छान असतं आणि तेच याच्यात इन्ग्रेडियंट आहे. प्रोडक्ट एकदम छान आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्याच्यावरून जर मागवलं तर तुम्हाला वेगवेगळे ऑफर सुद्धा मिळतील. तुम्ही चेक नक्कीच करा आणि प्रोडक्ट तुम्ही मागवा, चांगलं आहे. आता इथे बघा नॉर्मली ते एकदम थंड झालाय मसाला. गरम आता हे आपल्याला पाणी टाकून चांगला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकून वाटायचं ना. हा, पाणी टाकून वाटायचं आहे, जाड नाही ठेवायचं आहे, एकदम बारीक वाटायचं आहे. मिक्सर आणते तोपर्यंत. चला आता काजल वाटेल तोपर्यंत मी पॉज घेतोय ना. आता वाटल्यानंतर तुम्हाला दाखवतो. वाटताना थोडं थोडं पाणी टाका. हा, वाटताना पहिला सुका फिरवायचा, नाही तर काय होतं माहितीये, आपण आता डायरेक्ट पाणी टाकलं ना तर आपण पटकन सर करतो ना तेव्हा कधी कधी झाकण्यातून बाहेर पाणी येतो. ओके, पहिला सुका जरासा सर करायचा एकदम. दुसऱ्या राऊंड मध्ये पाणी. हा, वाटून झालं सर्व. वाटून झालाय मसाला वाटताना एकदम बारीक वाटायचं हे बघ. म्हणजे चटणी सारखं गेलं. एकदम बारीक वाटण वाटायचा. आता इकडे तेल टाकलेलं आहे, तेल गरम. आमटीला आपण उसळ बनवतो ना त्याला पण बारीक वाटण वाटायचा. ओके, मग ते घट्ट होतो, असं गरगरीत होतो. आता हे 4-5 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आणि चेचून घेतल्या आहेत. आता ते तेल तापायला ठेवलंय. आपल्या आवडीप्रमाणे तेल घ्यायचं. ओके, आपल्याला पसंत असेल तेवढं तेल घ्यायचं, कमी घ्यायचं, जास्त घ्यायचं, पण एवढं पण कमी नाही घ्यायचं की त्याची टेस्ट नाही आली पाहिजे असं. आता मी तेल लसूण टाकते तेलात. हा, लसूण टाकली ना तेलामध्ये
तर झाकण ठेवायचं. अजून एक मी तुम्हाला सांगतो, आता लसूण मम्मी तेलात टाकली आहेस ना, हा. रेसिपी मध्ये लसूण तशीच राहते लास्ट पर्यंत. हा. तर माणसं काय करतात, ते लसणाचा फोड बाजूला येऊन फेकून टाकतात, नाही तसं खात नाही नाही. करायचं. उलट लसूण ही अशी फ्राय केलेली ह्याच्यातली खा तुम्ही. आणि आता इथे बघ लाल लसूण करून द्यायची. हम्म. जास्त काळी पण नाही करायची, फक्त लाल होऊ द्यायची. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये वाटण टाकायचा. आणि जसं मी म्हणत होतो लसूण खायची, ते तुम्हाला हातापायाला मुंग्या बिंग्या येतात ना, त्याचा मोठा उपचार तर नाही करत, पण थोडंसं काहीतरी हेल्प करतं ते. तर तुम्ही ते लसूण आणि जे काय आहे ना ते सर्व खाल्लं पाहिजे थोडासा रेसिपीमध्ये. हेल्प नाही होत लसूणने, चांगलाच उपयोग होतो चांगलं, लसूणचा. म्हणून त्यांना म्हणतोय की तुम्ही खाते ते फेकू नका त्या रेसिपीमधलं. आता हे किती वेळ? हा जरा 2 मिनिटं ढवळून द्यायचा चांगला. 2 मिनिटं ना. हा वाटण टाकून झाला ना हाँ की आपण गॅस थोडा फुल करायचा. तो मिलते हैं काजल नाही तिला जाने का नाही. 2 मिनट के ब्रेक के बाद. नाही इथेच थांबायचं. हा आपल्याला मसाले टाकायचे आहेत. इथे मसाला मी सांगितलंय ना, टाका. हां ते सर्व मसाले टाकायचे आणि याच्यामध्ये पाणी टाकून हे वाटण पहिलं काढून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. ओके. हां इथला पाणी कुठे गेला पिला कोणी जी ते पाणी दे. तू का पिला तो? असंच माझी कधी पाणी पियायचं. मम्मी तू पाणी पियालीस का? हा मी आता पियाले, आधी वाटायच्या आधी पियाले ना. हे सर्व भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, सर्व मसाला काढून. निम्मा मसाला तर आहे ना त्या भांड्यालाच लागलेला असतो. बरोबर. असं टाकायचं आणि ते टाकायचं ना. असं सगळं काढून घ्यायचं पाणी टाकून. आणि याच्यामध्ये आपण आता माकडं बनवतोय ना, हो. तर त्याच्यामध्ये जास्त पण पाणी नाही टाकायचं आहे, कारण ते माकडांना पाणी सुटतो. ओके. हां तर जेवढा मसाला आहे तेवढं पाणी टाकून काढून घ्यायचा. तेवढंच. हां आता काजल एकदा बघेल आणि नंतर काजल करेल है ना आता काजल? परत आणलं ना ती काजल बनवणार आणि तुम्हाला दाखवणार पण, बनवून दाखवणार ना. आणि मी तुम्हाला खाऊन दाखवणार. हां आज काजल खाऊन दाखवणार आहे. चला आता ढवळ बघू बरोबर. आता किती आणि तो वेळ? पण आता हलतो, अशी पकड घेऊन ढवळ चांगलं. हे किती वेळ हलवायचं आपल्याला? 2 मिनिटं. मिनिट 2 मिनिट की ब्रेक के बाद. हा नको ब्रेक नको. का? आता माकून टाकायची आहे. माकून टाकल्यावर आहे ना एकदमच 5 मिनिटासाठी ब्रेक घे. हा काय? हां आता मी त्याच्यामध्ये माकूल टाकते आणि कोकम टाकायचं. म्हणजे हा पण एक मच्छीचा प्रकार आहे ना, म्हणून त्याच्यामध्ये कोकमं टाकायची थोडीशी. जसे माकूल असतील ना तशी कोकमं टाकायची. ओके. हां मी 4 कोकमं घेतले आणि ती टाकताना जाड असेल ना तर अशी जरा हाताने बारीक करायची. टाकली. आता त्याच्यात माकूल टाकायची. ओके. गलगलीत गलगलीत म्हणते. गलगली निघाली. गलगले. आपण हे नाटक बघितलेलं ना. मीठ टाकायचं. मीठ टाकायचं. मीठ आणि 5 मिनिटं मग ब्रेक के बाद. ब्रेक केला 5 मिनिटं गॅसवर ठेवायचं. ते किती वेळ लागतो शिजायला? नाही ते 10 मिनिटात शिजतात. हा का? जास्त नाही. आता मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. बाकी सर्व आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. मीठ टाकलेलं आहे. आता 5 मिनिटं आपण गॅसवर ठेवायचं आहे, पण कसं ठेवायचं आहे? मीडियम गॅसवर. त्याला पाणी सुटतो का नाही ते बघायचं आहे. पाणी सुटलं तर आपण पाणी नाही टाकायचं. झाकून ठेवायचं. हा झाकून ठेवायचं. आता ते चांगलं खतखत येईल. मीडियम गॅसवर 5 मिनिटं ठेवायचं. 5 मिनिटं. आता हे एवढी तुला फोडं जास्त मोठी दिसत आहेत ना, आता हे शिजल्यावर बघ केवढी होतील ती. आता बघून ठेवा ती. हा हे बघ आता बघून ठेव केवढे आहेत. मिलते हैं 5 मिनिट के ब्रेक के बाद. आता ब्रेक घे तू आरामात. चपाती करू का बघूया? घमघमाट सुटला. घमघमाट कसला? घमघमाट सुटलाय. कसला काजल पण? वासावर घरात आली आहे. वास घेते बघ, वास घेते बघ. मला हॉलमध्ये वास आला. ती काय म्हणते, कशाबरोबर खायचं? हे तर भाकरी बरोबर चांगलंच रगडायला होईल. भाकरी चपाती भात कशाबरोबर रगडा, पण ते खायचं रगडायचं ते. आता ते कशाबरोबर खाऊ शकते. आता मी गॅस बारीक करून ठेवला होता ना,
आता आपण जरा खोलूया. आता माहिती पडेल ना काय माखूल बनते का कसं बघा. सुगंध येतो. नाकूल. 5 मिनिटात बघा. आणि हे वाफेचं पाणी असतो ना ते त्याच्यामध्ये सोडायचं. हम्म. हा. फक्त पहिल्याच आपल्याकडे पाणी सप्लाय कमी आहे. पाणी सप्लाय कमी आहे त्याचं नाही. आता मी 5 मिनिटासाठी ठेवलं होतं ना फक्त. हम्म. पाणी सुटलं ना. हा ते पाणी सुटलं बघ आहे ना. थोडं पाणी टाकलं पण नव्हतं आपण. नाही त्याला पाणी सुटतो. चला आता याचा किती अजून किती आता वेळ आपलं आहे शिजलेलं आहे. हम्म. आता 2 मिनिटं परत झाकून ठेवायचं म्हणजे वर अशी तरी येईल. आता आली होती बघितली तू? नाही. नाही बघितली, दाखवलीच नाही ना. हा. आता तू 5 मिनिटात बघ. आता आपण माकूल आपले शिजलेले पण आहे. पण आपल्याला अजून सुके पाहिजेत ना आपण म्हणजे आटवू शकतो थोडं. नाही बाद झालं एवढं. थोडस अजून कर पण बाद झालं एवढं. थोडासा जरा सुकला ना की चिकन सारखा खायला चांगला. हो बरोबर. आता जरा सुकू दे. आता जास्त मी गॅस मोठा केला ना तर ते उडून आहे ना टिपके सगळीकडे बाहेर उडतील. मग रांगोळी म्हणजे व्हायची बारीक गॅसवरच काय होय फुलाची रांगोळी. रांगोळी. रांगोळी गॅसवर पण होते मग. हा. आता झाकण नाही ठेवत मी कारण पाणी सुटतो. हा काय. असं झाकण न ठेवता थोडं आटवून घ्यायचं हा. भाजी सारखं. तो मिलते 2 मिनट के ब्रेक के बाद. मी काजल कशी खाते बघायचं. आता ते पहिल्यांदाच खाणार आहे. असे बुडबुडे आले ना की आपलं सुकलं आणि ते थंड झाल्यावर अजून सुका होईल. हा काय आता काय झाले का आपले? झाले. आणि हे आहे ना माकला आहेत ना एकदम मच्छी कशी अशी चिवलते ना अशी येते खुसखुशीत असते ना नरम, तसे हे शिजत नाही. ते आपण फेटा कसा खातो तसे ते खायला लागतात. नाहीतर आपण काय म्हणणार अजून शिजलेत काय नाही शिजलेत काय नाही. 10 मिनिटात शिजतात. अच्छा. हा आता हे आपण झाकून ठेवायचं ना. हा झाकून ठेवायचं. आम्ही ना आता वेगळे सेपरेटली पण लिहू शकतो. कसं ना ते वेगवेगळ्या अक्षरमध्ये लिहिता येतो मग त्याच्यातच पहिले ठेवतो. काय पिडताव काय माझ्या काजलाक. हा काय पिडताव काय. स्टेटस. मी सांगितलं ना आमच्या या मावशीला स्टेटस द्यायला लय आवडतं. तुमचे सगळ्यांचे व्हॉट्सअप नंबर द्या मग तुम्हाला बघा माझे नंबर गेले. आता सर्व स्टेटस अपडेट. बाकी काय केलं नाही तरी झालं पण स्टेटस बघायचं तिचा. कोण बघताय कधी बघताय. तिच्यात लेखन बघितले. बघितला तिच्यात लेखन बघितले. बाबू एवढी खुशी एवढी खुशी. झापडे हो. नाही 2 दिवस नाही येणार आहे. इकडे वाढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सर्वात आधी मम्मीच्या ताटात बघूया आपण काय भात आणि भाजी भाजी. लोणचं. हे आमच्या तिघांचं वेगळं ताट आहे हा. ना. नॉनव्हेज थाली. आपलं माकडाचा डो ग्रेव्ही बघितली मस्त आहे. असं शिजला असं झाला पाहिजे चांगलं सुका. हम्म. एकदम पण सुका नाही. त्याच्यावर भाकरी खायची तांदळाची भाकरी हम्म. नाचणीची भाकरी चपाती. कधी तोंडाला पाणी सुटलं. ओके असं आम्ही घेतो. सर्वांची ताटात वाढ पहिलं. सर्वांची ताटात दे मग आपण टेस्ट करून दाखवूया है ना. बस. चला आता स्पेशल टेस्टिंग होणार आहे. स्पेशल टेस्टिंग हा रेडी. 3 म्हणजे ती सुरुवात आज खायला करते. म्हणजे तिने अगोदर कधी खाल्लं नाही ना. खाल्लं नाही कधी. खाऊन बघ तू. खाला माकला खाऊन बघ फक्त. पहिले माकलं का. एक पीस घे त्यातला. सोबत ना. हा, नाही ना आता वाटलं पहिले असंच खाऊन घे. एक तर पीस. आपण कोलंबी कशी खातो तशी कोलंबी सारखं. कसं लागतं गिलगिलीत. चिकनचा पीस कसं असतं नरम तसं वाटतंय. ते नरम चिकनचा पीस असतो ना तसं वाटतोय ना. पण ते पण आवडतो ना खायला. मी तर उलट ते तसं पीस शोधतो कुठे आहे का खायला. आणि चवीला कशी आहे. खा मस्त. अजून एकदा खा. वेगळंच लागतं ना. कोकम खाशीला. हा तेच. आणि मग बोलशील आंबट लागला. आपट लागला म्हणशील. कशी झाली रेसिपी. मस्त आहे, खूप टेस्टी. आहे ना. बघा माकलं असे खूप महाग पण असतात पण कधीतरी आणायचे. जेव्हा स्वस्त आहे तेव्हा घ्यायचे. तेव्हा घ्यायचे कधीतरी आणायचे. या तुम्ही सगळे जेवायला. माकलं खायला या तिच्या बरोबर. झालेत. चला आपण जेवूया आता. बघा काजलने पहिल्यांदाच खाल्लंय तिला आवडते बघ. हा चांगले लागतात. मग तू म्हणत होतीस ना बनवले कोणी आहे. मग कसे लागतात चांगले लागतात काय. हॉटेल फिरून बघ. हॉटेल कोकणी हॉटेल इकडे या हॉटेलमध्ये येशील. आणि हे असं सुकं कसं बनवलं माहितीये का.
ती आपली बाय आहे ना आंब्या शेतातली हम्म. ती असं सुका बनवते आणि चांगली तांदळाचे सफेद सफेद भाकरी बरोबर. हो का हा मस्त छान आहे खूप टेस्टी झालंय मम्मीला जर तिने सांगायला लावलंय का रेसिपी एकदम छान आहे, मस्त आहे आणि टेस्टी असतं जेवण. सगळ्यांनी करून पहा अशाच प्रकारे बनवून बघा, टेस्ट एकदम छान लागेल, आणि गॅरंटी. याचा मसाला चांगला भाजायचा. एवढी गॅरंटी देतो, कोणत्याही कोकणी रेस्टॉरंट मध्ये जायची गरज नाही. असंच बनवा, सेम टेस्ट असते सर्वीकडे. एकदम छान आहे. मस्त. टाटा.